आता काय बोलायचा? हॅपी बर्थडे नाही ना? नाही नाही, फक्त क्लॅप करायचं. क्लॅप करा. आता कुठे? बदलापूरला. काजलला नेऊन ना? काजल आता गावावरून आल्यावर गेली नाही ना, म्हणून आता जाते आईला बघायला. कारण मम्मी ताई बरोबर आहे ना. होय, चला. ताई आहे ना आलेली. चिकन घेतोय आता घरी जेवण बनवलं. काय घेतलं मॅडमनी? ताक आणि कसं वाटतंय घरी येताना? सर्वात लास्ट फ्लोअरला घेतलेल्या काजलने घर. काजल आतमध्ये आहे आणि आई पण आतमध्ये आहे. जरा बोलतात ते दोघं जण आणि दोघं जण एकत्र जेवण बनवतात. आपण जरा इकडे रेस्ट करूया. खूप दिवसांनी आली आहे तर बोलूत आपल्या मोबाईल. तोपर्यंत तुम्हाला ना काजलने बनवलेले जे ड्रॉइंग्स आहेत ना ते मी परत दाखवतो. पहिले पण मी व्हिडिओमध्ये दाखवले होते, आता पण बघा किती छान. इथे आहे आणि तसंच आपल्या पाठीसुद्धा आहे. मस्त. चला आता आमचं जेवण झालेलं आहे, फॅमिली मीटिंग झालेलं आहे, बोलून झालेलं आहे आणि मला सोडून चाललेले आहे. आता काजल इकडे आईसोबत राहणार आहे थोडे दिवस, कारण गावी पण होती त्याच्या अगोदर पण खूप दिवस झालं की इकडे बदलापूरला तिला येता नाही आलं कामामुळे, कारण आमच्यासोबत कामातच होती. तर आता कसं जरा फ्री टायमिंग आहे तर काजल आईबरोबर राहते, म्हणजे दोघं जण राहतील, चांगले बोलतील आणि थोड्या दिवसांनी काजल येईल तिकडे है ना. तर आता बाय बाय करा जरा. टाटा बाय बाय. सदा सुखी रहो बच्चों. बाय बाय. बाय बाय, टाटा, सी यू. पूर्ण खाली आहे, एकदा सायकल चालवतो. काजलला कुठे नेतो काजलला माहिती आहे? हा नाही काय मला ना घरी बोलले चल आपल्याला जायचं बाहेर. मी बोलली कुठे, तर काय बोलतच नाही कुठे जायचं. आईने पण मला आता विचारलं कुठे चाललाय, मी बोलली माहीत नाही, नेतात कुठेतरी. नाही माहिती? नाही, रिझनच सांगितलं तुम्ही का आपण बाहेर येतो. हां सांगतो नंतर, पहिलं तू चल. मी तर काजलला नेणारच नव्हतो, पण काजल बोलली मी येते है ना. हां, कारण की मला पण कंटाळा आलेला घरी बसून. मी म्हणलं
वॉकिंग पण होईल तेवढी. चला. आमची पहिली ऑर्डर काय? पावभाजी कोण खातं? काजलला अजून समजलेलं नाही काय आणलं मी. काय आणलं काजल? नाही पावभाजी पण. लास्ट टाइम आपण किती पाव खाल्ले होते? तू 10 आणि मी 10. आम्ही मार्केटमधून आलो आहे. हा प्रश्न मी मम्मीला पण विचारतो, केक कशाला आणला मी? कशाला आणला? काजलला पण नाही माहिती. ताईला माहितीये? माहितीये? ताई आपली बसली आहे, आराम करते. सर्वात पहिली शेवपुरी काढायला घे. शेवपुरी आणि जर आपला तोंड आंबट चिंबट गोड करा. आज काय दिवस आहे काजल? मला पण नाही माहिती बा आज काय दिवस ठीक आहे, खावं नंतर बोलतो. नंतर फायनली समजेल काय आहे, कशासाठी मी आणलंय. ताई आपली पाठी झोपली आहे म्हणून दाखवत नाही. ताई माझ्याच पाठी आहे. ताई थोड्या वेळाने कॅमेरा पकडेल मी पुढे आल्यावर आहे ना. चला तोपर्यंत आपण शेवपुरी पार्टी करूया. सर्व एक एक प्लेट आणले आणि काजलला अजून समजलं नाही. काजलला सर्व आवडी कोणाच्या आवडीच्या गोष्टी त्या ह्याच्यातले अजून 2 होते. ऑरेंजेस. 29 आहे ना. हा 29 आहे ना आज. हा मग काय यार. आता लक्षात आलं तुझ्या. हा काय तू विसरते कशी? अच्छा. आता लक्षात आलं तिला. होय. हा मग खा. तिला ते हे पण नाही माझ्या पाकिटातून मी काढतो. थांबा, हे माझ्या पाकिटातलं हे काढ. इकडे थांब, पाकिट पकड. हे ना हे ती बाहेर गेल्यानंतर ना मी त्या मुलीकडून मागून घेतलं. हे काय लिहिलं त्याच्यावरती? हॅपी अॅनिव्हर्सरी माय लव्ह. विसरली. माय लव्ह झालाय का पळवलं तिकडे. ती बोलत असेल काय झालं याला. मला बोलले पण नाही कुठे जायचंय करून. केक घेताना पण तिला समजलं नाही. आज तिला वाटलं असेल ताईसाठी आणला असेल, आपल्यासाठी आणला असेल किंवा काहीतरी असेल. पण असंच केक नाही आणत मी कधी. एवढा मोठा तर नाही आणत मी. पेस्ट्री आणतो ना. उघड आम्ही केक उघड. ते खा, मी खा, ते नरम होईल. भाई इकडे या. हे नरमच झाले. हा ते शेवपुरी असत ते भलं तिला पहिला. मग खाल्ला. नाही खा खा. मम्मीला पण लय आवडते शेवपुरी. भाई घ्या त्यातली शेवपुरी बाई. घे अॅनिव्हर्सरीचा गिफ्ट. आणि ह्याच्यात ना हिला अजून काय आवडतं? मंचुरियन आवडतं ना ऑरेंजेस आवडतात. पण अनहेल्दी नको म्हणून मी मंचुरियन नाही घेतली आहे ना. आणि तिला जास्त अजून काय आवडतं माहिती आहे मम्मी? ते उघड काय आहे ते सांग. असे नॉर्मल घरातली नॉर्मल पार्टी आपण केली आहे ना मम्मी. प्लेट्स मध्ये घे सर्व काढ. 4 पाव आणलेत आपण बरोबर. आणि भाई हे घे उघडा. हे बघ. आणि ते आता ते कुठे कार्ड कुठे आहे? तो कार्ड असं घ्यायचा केकवर आणि असं लावायचं. मला जर सुरुवातीला वाटलं का वेफरचा केक आहे मम्मी है ना. मी त्या मुलीला विचारलं का वेफर टाकलेत का बोललो वरती. काय आहे वरती? तेच व्हाईट चॉकलेट आहे तो वाटतं. व्हाईट चॉकलेट आहे ना तो. व्हाईट फॉरेस्ट. हा कारण मला तर चॉकलेट आवडत नाही. पण ताईला आमच्या आवडतो, काजलला आवडतो. मम्मी तुला आवडतो तो चॉकलेट? चॉकलेटी नाही आवडत. भाई तुम्हाला चॉकलेटी? भाईला काय कोणताही चालतो. काहीकडे आणतात चॉकलेट. चॉकलेटीच आणतात ना. चला आता केक कटिंग करूया आपण. इथे आपला केक पण आपण उघडलेला आहे. आणि इकडे पावभाजी शेवपुरी खाऊन झालेली आहे. पण काजलला जरा पण हिंट नाही माहिती पडली ना. नाही समजलं ना. चला आपण पावभाजी पण खाऊया. हे सर्व आयटम काजलला आवडणार आहेत है ना काजल. ते काय ठेवलं? जराची भाजी ठेवली. कोणाला? ताईला नंतर. नंतर खायचं ना चपाती बरोबर. चला पाव पण बघ कसे आहेत. सुरी कुठे आहे सुरी? चला केक कटिंग करूया. ताई पण पाठवून क्लॅप करते. अरे वा मस्त आहे केक. मस्त खाण्यासारखा. आता ताईच्या तोंडाला पाणी सुटणार आहे. नाही इकडे ते माझ्या हातात दे. हातात दे. सुरुवातीला थोडं आपण हातात असं द्यायचं है ना. हे भाईला आपण नंतर सगळ्या डिश मध्ये बघून घेऊन खायचा. सुरुवातीला तोंड गोड करायचं.
मस्त आहे ना. आता आम्ही पावभाजी खातो. त्यांना नाही आवडत. मला नको कांदा. त्यांना नाही आवडत. ते चांगले पावभाजीची. सांगते. खाऊन बघ मी, तू खाऊन बघ. पण 3-4 किलोमीटर चालले मी पूर्ण मार्केट माझ्याबरोबर. छान आहे. तर नाही ना. इथे बघा पावभाजी तर संपलीच आहे. पावभाजी काय कमीच होती. पण इकडे बघा आम्ही बसून बसून तेवढा केक संपवला. केक पण सर्व संपवलेला आहे. आणि ताईचा तुम्ही विचारा ताई कुठे आहे, ताईचा कुठे ठेवला आहे. तर ताईचा बघा कसा हिस्सा ठेवलेला आहे. स्पेशल ताईचा हिस्सा ठेवलेला आहे, दिसतोय ना. आणि लास्टपर्यंत खाणारे म्हणजे कोण? कोण? 2 जण, काजल आणि भाई. ते बघा भाईचा चालू आहे अजून. तर संपलेला आमची पार्टी झालेली आहे मस्त.